हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण 10th स्टँडर्ड इंग्लिशची फर्स्ट पोएम 1.1 टीनेजर्स प्रेयरचा वॉर्मिंग अप सोडवणार आहोत. सो जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर पटापटा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि तुमच्या 10th इंग्लिशमधला कोणताही चॅप्टर किंवा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगा. फर्स्ट क्वेश्चन आहे, फॉर्म ग्रुप्स ऑफ 5 to 6 अँड डिस्कस. ओके, हा ती क्लास ॲक्टिव्हिटी आहे. तुम्हाला 5 ते 6 जणांचा ग्रुप करायचा आहे आणि चर्चा करायची. गिव्ह अ रेटिंग टू 1 to 5 टू ईच ऑफ द फॉलोइंग. ओके, तुम्हाला 1 to 5चं रेटिंग द्यायचं आहे खालच्या या सेंटेन्सेसला. तर वेन यू हॅव टू मेक इम्पॉर्टंट डिसिजन व्हॉट डू यू जनरली डू. म्हणजे जेव्हा तुम्हाला एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा तुम्ही काय करता? कन्सल्ट पॅरेंट एल्डर्स, कॉन्टॅक्ट फ्रेंड्स फॉर ॲडवाईस. म्हणजे कन्सल्ट पॅरेंट एल्डर्स म्हणजे काय की तुम्ही वडिलांशी किंवा वडीलधाऱ्यांसोबत सल्लामसलत करता का? कॉन्टॅक्ट फ्रेंड्स अँड फॉर ॲडवाईस, तुमच्या मित्रांसोबत तुम्ही संवाद साधता का? प्रे टू गॉड फॉर गायडन्स, किंवा कोणाशीच बोलता नसेल तर आपण सरळ देवासमोर हात जोडतो, तर तुम्ही देवासमोर प्रार्थना करता का? थिंक डीपली इन सायलेन्स, का तुम्ही एकांतात बसता आणि मग खूप शांतपणे विचार करता? आस्क युअर टीचर फॉर हेल्प, का तुम्ही तुमच्या शिक्षकांना जाऊन विचारता? टॉस अ कॉइन टू डिसाईड, जेव्हा काहीच कळत नाही तेव्हा कधी कधी माणसं काय करतात, सरळ कॉइन टॉस करतात. म्हणजे आपण नाही का क्रिकेटच्या मैदानात टॉस करतो तसं टॉस करतात आणि ठरवतात की काय करायचं ते. तर मी माझं उत्तर लिहिलंय, तुमचं उत्तर माझं उत्तर मॅच केलंय की नाही मला कमेंट करून सांगा. तर सगळ्यात पहिलं मी काय करेल, थिंक डीपली इन सायलेन्स, स्वतः आधी विचार करेल की काय करायचं. नंतर कन्सल्ट पॅरेंट एल्डर्स, वडीलधाऱ्यांना विचारेल की काय करू शकतो. त्यानंतर आस्क युअर टीचर फॉर हेल्प, तुम्ही शिक्षकांना विचारू शकता. त्यानंतर तुम्ही कॉन्टॅक्ट फ्रेंड्स फॉर ॲडवाईस, मित्र आपल्याला कधी कधी खूप चांगलं मार्गदर्शन करतात त्यांना विचारू शकतो. आणि नंतर प्रे टू गॉड फॉर गायडन्स, मग देवाला विचारू शकतो. आणि त्यानंतर टॉस अ कॉइन टू डिसाईड, आणि मग नाहीच कळतं शेवटी टॉस अ कॉइन टू डिसाईड. सो अशा प्रकारे माझा क्रम असू शकतो. तुमचा काय क्रम असेल? सेकंड आहे, इन पोएट्री व्हेरी ऑफन देर आर लाईन्स इन विच द पोएट सीम्स टू टॉक डायरेक्टली टू अन ॲबसेंट पर्सन, an abstract idea or think object, such a tactic device used by the poet, the figure of speech, apostrophe. आता हे apostrophe हा figure of speech तुम्हाला इथे शिकायला मिळतो की त्याची डेफिनेशन कळते. एक कवितेमध्ये अशा काही ओळी वापरल्या जातात जिथे कवी एखाद्या उपस्थित नसलेल्या व्यक्तीसोबत किंवा एखाद्या कल्पनेसोबत संवाद साधत असतो. आणि जर असं घडत असेल की परमेश्वर आहे पण त्याचं अस्तित्व आपल्याला मान्यच आहे, पण तो कोणत्या रूपात आहे आपण सांगू नाही शकत आहे, त्यामुळे मग तिथे तो नाहीये, ॲब्सेंट आहे ना, प्रेझेंट नाही, ॲब्सेंट आहे, पण कवीला तो सतत सोबत दिसतोय ना. तर मग अशा वेळेस हा काय आहे, फिगर ऑफ स्पीच ॲपॉस्ट्रॉफी. ओके, त्याचं एक्झाम्पल आहे, ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार, डेथ where is the string, oh caveman wish I could live with you. Now complete the following creating examples of apostrophe for your own. आता आपण आपले उदाहरण तयार करूया. So oh life how beautiful you are, dear God please be with me. Books, you are my dear companions. Exams, I wish you best of luck. Oh you beautiful sky, I want to fly with you. So in this way we have completed these lines. If you like this video, please like it and share to your friends. If you have any query, you can ask me. If you have any doubt regarding any concept, I'll upload the video as much as early as possible. So please subscribe this channel and like the video. We'll meet in next video. Bye bye.